नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळा मुलांचा भागाकार हा चुकतो, कधी शून्य घ्यायचा कधी शून्याचा भाग द्यायचा, या ठिकाणी मुलांची नेहमी गडबड होते। हे उदाहरण पाहिल्यानंतर तुमची ती गडबड होणार नाही, भागाकार तुमचा कधीच चुकणार नाही, फक्त व्यवस्थित समजून घ्या। एका वेळेस किती अंक खाली घ्यायचे, कधी कोणता नियम वापरायचा, हे एकदा समजून घेतलं की म्हणजे तुमचा भागाकार चुकणार नाही। आता पहा, लक्षात ठेवा, या ठिकाणी मी उदाहरण लिहून घेतलेलं आहे। ही संख्या म्हणजे भाज्य, म्हणजे ज्या संख्येला भाग द्यायचा तिला आपण भाज्य म्हणतो। जी संख्या भाग देणार आहे तिला आपण म्हणतो भाजक, म्हणजे भाजक। शिकवणारा शिक्षक, सांभाळणारा पालक, त्याप्रमाणे भागणारा भाजक। ज्याला भाग द्यायचाय तो भाज्य, आणि जे आपलं उत्तर येणार आहे ते आहे भागाकार। आता पहा, लक्षात ठेवा, भागाकारामध्ये एका वेळेस एकाच अंकाला भाग द्या। तुमचा गोंधळ होऊ नये म्हणून नेहमी लक्षात ठेवा, एका वेळेस एकाच अंकाला भाग द्या। भाग द्या म्हणजे काय? ह्या पाढ्यामध्ये, या ठिकाणी मी 7 पाढा लिहून ठेवलाय, कारण आपण 7 भाग देणार आहे। 7 पाढ्यात तो अंक आहे का हे पाहायचंय, आणि तो अंक ज्या क्रमाला आहे तितका भाग गेला म्हणजे ते उत्तर वरती लिहायचं आहे। मग पहा, आता 7 भाग देऊया, म्हणजे 7 पाढ्यात 7 किती नंबरला आहे ते आपल्याला शोधायचं आहे। मग पहा, 7 × 7 म्हणजे 7 हा 1 नंबरला आहे, म्हणजे एकाचा भाग गेला, म्हणजे म्हणून वरती 1 लिहायचे आणि खाली 7 लिहायचे। पहा, 7 × 7 7 × 7 म्हणजे भाग गेला एकाचा। आणि आता भाग दिल्यानंतर ह्या 2 अंकांची वजाबाकी करायची। 7 × 7 गेले, 0 राहिले, व्यवस्थित समजून घ्या। आता लक्षात ठेवा, या 7 आपण भाग दिला आहे, आता पुढच्या अंकाला भाग देऊया। आणि आपला नियम काय सांगतो, एका वेळेस एकाच अंकाला भाग द्यायचा, हा 1 मी या ठिकाणी खाली घेतला आहे। मग आता पाहूया आपण, एकाला भाग देऊया, मग 7 पाढ्यात कुठे 1 आहे का? पहा, नसणार आहे, कारण पाढा सुरुवात होतो 7 पासून, मग 7 पाढ्यात 1 असणं शक्य नाही। मग अशा वेळेस काय करायचं, तर भाग द्यायचा 0 म्हणजे काय, 7 × 0 = 0 हा पुन्हा एकदा 7 × 0 = 0 7 जर 0 गुणलं तो उत्तर 0 येतं, म्हणूनच आपण या ठिकाणी 0 घेतलेले आहे। आणि यांची करायची वजाबाकी, 1 × 0 गेला, 1 राहिला। आता पुढचा अंक खाली घ्यायचा, लक्षात ठेवा, एका वेळेस एक एकच अंक खाली घेत चालायचं। आता या ठिकाणी 4 घेतले म्हणजे इथे झाले 14, आणि मग आता 7 पाढ्यात 14 आहे का? पहा, 7 पाढ्यामध्ये 14 आहे का? 7 × 7 7 × 14 2 नंबरला 14 आहे, म्हणजे 2 भाग गेला, ज्याचा भाग गेला तो अंक वर लिहायचा, 7 × 14 आणि खाली लिहायचे 14। अशा प्रकारे यांची वजाबाकी करायची, 4 × 4 गेले 0, 1 × 1 गेला 0। आता पुढचा अंक खाली यायचाय, तो किती आहे? 2 2 खाली घेतले, आणि मग आता ह्या 2 भाग द्यायचा। अगोदर 1 अंक खाली घेतल्यानंतर त्याला भाग देऊन घ्यायचा, लगेच पुढचा अंक खाली घ्यायचा नाही। आता मग 7 पाढ्यात कुठे 2 आहे का बघायचं, तर पुन्हा असणार नाही, कारण सुरुवात 7 पासून आहे। मग काय करायचं, पुन्हा एकदा 0 भाग गेला, 7 × 0 = 0 यांची केली वजाबाकी, 2 × 0 गेले, 2 राहिले। आता मात्र पुढचा अंक खाली घ्या, तो आहे 1, म्हणजे इथे अंक तयार झाला 21। मग 7 पाढ्यात 21 कुठे आहे का? पहा, तर 3 नंबरला आहे, 7 × 21 7 × 21 वरती लिहायचे 3,
खाली लिहायचे हे 21 यांची करायची वजाबाकी. एक मधून एक गेला शून्य, दोन मधून दोन गेले शून्य, म्हणजे आपली बाकी राहिली शून्य. म्हणजे बाकी ज्यावेळेस शून्य राहते त्याला म्हणतो आपण पूर्ण भाग गेला. किती भाग गेला? पूर्ण भाग गेला. वरती जे उत्तर आलंय ते आहे भागाकार. अशा प्रकारे आपण भागाकाराची उदाहरणे सोडवू शकतो. दुसरं एक उदाहरण पाहूया, म्हणजे तुमचा भागाकार व्यवस्थित लक्षात राहील, व्यवस्थित समजेल. या ठिकाणी दुसरं उदाहरण घेतलेलं आहे, लक्षात ठेवा. या ठिकाणी सातचा पाढा लिहून ठेवलेला आहे आणि आपला नियम काय आहे, एका वेळेस एकाच अंकाला भाग द्यायचा. मग साताला भाग देऊया. सातच्या पाढ्यात सात आहेत का? एक नंबरला सात आहे. मग सात एके सात यांची करायची वजाबाकी. सात मधून सात गेले शून्य. पुढचा नियम, एका वेळेस एकच अंक खाली घ्यायचा. आता हा एक अंक खाली घेऊया, तो आहे एक. मग आता याला एकाला भाग देऊन घेऊया. साताच्या पाड्यात कुठे एक आहे का? पहा, एक असणार नाही, सुरुवात सात पासून आहे. मग अशा वेळेस सात शून्य शून्य यांची करूया वजाबाकी. एकामधून शून्य गेले, एक राहील. आता पुढचा अंक खाली घेऊया, तो आहे पाच. आणि या ठिकाणी झाले पंधरा. आता साताच्या पाड्यात पुढे पंधरा आहे का? पहा, सात एके सात, सात दुने चौदा, सात त्रिके एकवीस, पंधरा नाहीये. या ठिकाणी चौदा मात्र आहे आणि चौदा हे अंक पंधरापेक्षा लहान आहे. एकवीस हा अंक पंधरापेक्षा मोठा आहे. आपल्याला या ठिकाणी वजाबाकी करायची आहे, म्हणून हा मोठा अंक घेऊन चालणार नाही. तर एक घर मागे येऊन सात दुने चौदा, म्हणजे पंधरापेक्षा मोठाही अंक नको आणि फार लहान पण नको, एकदम जवळपासचा अंक किती आहे? चौदा आहे. म्हणजे सात दुने चौदा, भाग गेला दोनाचा. सात दुने चौदा, खाल्ल्याची चौदा, यांची करायची वजाबाकी. पाच मधून चार गेला एक, एकातून एक गेला शून्य. आणि पुढचा अंक खाली घेऊया, तो आहे चार. आता या ठिकाणी झाले चौदा. मग साताच्या पर्यंत चौदा आहेत का? तर सात दुने चौदा, दोन नंबरला आहेत, म्हणून वरती दोन लिहूया. सात दुने चौदा यांची करूया वजाबाकी. चार मधून चार गेला शून्य, एक मधून एक गेला शून्य, बाकी राहिले शून्य आणि उत्तर आलं 1022. अशा प्रकारे आपण भागाकाराची उदाहरणे सोडवू शकतो, जी फार सोपी असतात. फक्त व्यवस्थित समजून घ्या. समजलं नसेल तर हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. आणि याहीपेक्षा भागाकाराची अजून दुसरे उदाहरणे आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर पाठवलेली आहेत, ते तुम्ही पाहू शकता, समजून घेऊ शकता. भागाकाराची उदाहरणे आहेत, गुणाकाराची उदाहरणे आहेत, बेरजेची उदाहरणे आहेत, ती सर्व समजून तुम्ही गणित सोपं करू शकता. धन्यवाद.